Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgat. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छतेबाबत वेंगुर्ला नगर परिषदेचा आदर्श घेतला जातो. हे सर्व श्रेय मागील 15 वर्षातील सर्व मुख्याधिकारी, अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर नागरिकांचा आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भरघोस निधी या नगरातूनमधून वेंगुर्ल्याला दिला गेला आणि सर्वांच्याच एकत्रित काम केल्यामुळे नगर परिषदेला हे यश मिळू शकलं, असं प्रतिपादन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी वेंगुर्ला इथे केलं. वेंगुर्ला नगर परिषदेने शहर सौंदर्यीकरण आणि शहर स्वच्छता स्पर्धा 2022 मध्ये राज्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ, कार्यालयीन अधीक्षक संगीता कुबल यांच्यासहित कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी, 88 स्वच्छता कर्मचारी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर मुख्याधिकारी परितोष कंकाळ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय पडते, वेंगुर्ला तालुका संपर्क प्रमुख भालचंद्र चिपकर, तालुका प्रमुख यशवंत परब, शहर प्रमुख अजित राऊळ, महिला तालुका संघटिका सुकन्या नरसुले, युवासेना तालुका प्रमुख पंकज शिरसाट, माजी नगराध्यक्ष संदेश निकम, माजी उपनगराध्यक्ष अस्मिता राऊळ, माजी नगरसेवक तुषार सापळे, सुमन निकम, नगरपंचायत कार्यालयीन अधीक्षक संगीता कुबल, अणसूर माजी उपसरपंच संजय गावडे, आर्किटेक्ट अमित कामत उपस्थित होते. शहराच्या सौंदर्यामध्ये सातत्य टिकवून ठेवण्यासाठी आणि या सौंदर्यातून रोजगाराच्या संधी कशा निर्माण करता येऊ शकतील, पर्यटनाला कशा चालना देऊ शकेल, हे नवीन आपले समोर उद्दिष्ट ठेवून आपण पुढचा प्रवास करणार आहोत. आणि यामध्ये सर्व आपण वेंगुर्लेवासीय, आपले जुन्या बॉडीतील सर्व सदस्य ज्यांचं याच्यामध्ये विशेष असं योगदान आहे, यांच्या सर्वांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. तर त्यांचं बी सहकार्य राहील, याच्यामध्ये दुमत नाही. वेंगुर्ल्याचं नाव त्यावेळी पण एक वेगळं होतं. आजही सांगू इच्छितो की खरोखरच त्यावेळी ह्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने म्हणजे कोकणे साहेब असू दे, ते सगळे जे होते त्यांनी काम केलं. त्याच्यामध्ये जे नगरसेवक होते, लोकप्रतिनिधी म्हणून त्या बॉड्या होत्या. शेवटी नगरसेवक लोकप्रतिनिधी आहे आणि लोकांची सेवा करणं हे त्यांचं काम आहे. त्यामुळे वेंगुर्ल्याचं नाव कुठेतरी संपूर्ण मोठं व्हावं. स्वच्छता अभियानमध्ये मगाची ओला कचरा, सुका कचरा म्हणजे एक वेंगुर्ल्याचं नाव म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की वेंगुर्ल्याचं तुम्ही बघा कचराचा प्रकल्प कसा केला आहे, स्वच्छतेमध्ये वेंगुर्ला कसा आहे, हे सर्व श्रेय आहे हे मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व कर्मचाऱ्यांचे आहे. कर्मचारी हा दिवस रात्र मेहनत करत असतो आणि मेहनत केल्यामुळे तिथे फळ मिळत असतं. पण कुठेतरी जो लीडर असतो त्याने पण शिस्त आणण्याचं काम करायचं असतं. ते मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केलं. मला निश्चित खात्री आहे की वेंगुर्ला गाव, वेंगुर्ला तालुका हा जो त्यावेळी ज्या पद्धतीत होता, आजही पर्यटन दृष्ट्या लोक परत इथे येतात, किनाऱ्यावर येतात. आजही कुठे आपण पूर्वी नाव म्हणायचं सुनील गावस्कर कुठले ते वेंगुर्ले, आणि त्यावेळी सुद्धा जागतिक कीर्तीवरती वेंगुर्ल्याचं नाव पुढे गेलं असेल तर सुनील गावस्कर म्हणून त्यावेळी क्रिकेटपटून नेलेलं आहे. आज तसंच परत या वेंगुर्ल्याचं नाव आणि मोठं करण्यासाठी राज्यात आणि देश पातळीवर नेण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करून त्याच्यात लोकप्रतिनिधींचा, नगरसेवकांचा पण मोठा वाटा आहे, पदाधिकाऱ्यांचा पण वाटा आहे. भविष्यात जे उद्धव बाळासाहेब ठाकरे 21-22-23 हा नगरोत्सवचा जो पैसा आला त्यावेळी सुद्धा पैसा हा प्रत्येक नगर परिषदेच्या सिंधुदुर्गात दिला गेला. असं नाही की बाबा आत्ता 7 महिने झाले आणि सगळं झालं आणि एकदम सगळं होतं. त्याच्यासाठी सुद्धा या मुख्य कार्यकाऱ्यांच्या कष्ट आहेत, माजी नगरसेवकांचे कष्ट आहेत, नगराध्यक्षांचे कष्ट आहेत, उपनगराध्यक्षांचे कष्ट आहेत आणि कष्टाने हा पुरस्कार मिळालेला. भविष्यात ह्याच्यापेक्षा मोठे मोठे पुरस्कार त्या नगर परिषदेला मिळावे तर त्याची निश्चित लोकप्रतिनिधींच्या पुढे बॉडी
निश्चित प्रयत्न करतील आणि मला मुख्य कार्यकारी मुद्दामून अभिनंदन परत एकदा करायचं. असंच तुम्ही काम करत राहा की जेणेकरून लोकांना अपेक्षित काय आहे, लोकांना काय गरज आहे हे तुम्ही ओळखलं आहे. आणि मला निश्चित खात्री असंच काम केल्यानंतर जनता सुद्धा तुमच्या पाठीशी राहील. आणि प्रशासनाला मी परत एकदा अभिनंदन करून मी माझ्याकडून सुद्धा पुढे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.